नमस्कार, एपिक फ्लेवर्साचं स्वागत. आज आम्ही चटंबड कशी करची म्हणून पळया. 1 कप चण्या डाळी आणि 1/4 कप उडदा डाळी उटकून एक तापांत घालाती आणि ताका उद्दा घालून तिंबा घालाती 2 घंटे. मागीर त्या उद्दाने नेसताना लायकून धुवून मिक्सरा घाला. ताका एक वाड चमच्यान अर्ध चमचे घेतले मीठ घाला आणि 1/4 कपाक थोडे उणे उद्दा घालून सुके आणि खरं वाटील पीठ काढण्याक तापा घाला. 5 ते 7 सुकी मिरसांग घेऊन सन्न कोच्चल करा आणि एक चिमटी हिंगा पिठी कांदा ते दोन्ही पिठा घालून मिक्स करा. थोड्याची करबेवा पाल्लं घेऊन धुवून सन्न कोच्चल करून त्यामुळे ताका घालून मिक्स कराती. त्याला कायली मीडियम फ्लेमार मून कराती आणि पीठ काढून चटंबडे शेप करून एकची त्याला सोडाती. एक साइड कुरकुरी भाजी आती मागीर उमटी घालून अनेक साइड तशी कुरकुरी भाजी दोन्ही साइड भाजले मागीर ते काढून पगदो करा. अशींची पुराय तोळून काढा. कुरकुरी चटंबड रेडी. संजेवेळा काफी टी ओट खावच्याक रुची जाता. ट्राय करात. थँक्यू.